नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आपण आज बघणार आहोत दोडक्याची डाळ टाकून चमचमीत अशी भाजी। ही भाजी खाण्यासाठी खूप टेस्टी बनते। तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकतात। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। चला तर रेसिपीला सुरुवात करूयात। इथे मी दोडके घेतलेले आहे। दोडक्याचं वरचं साल आहे ना, ते मी काढून टाकणार आहे। त्या सालीचा तुम्ही ठेचा पण बनवू शकता, तो खूप टेस्टी होतो। त्यानंतर हे जे दोडके आहेत ना, मी बारीक बारीक कापून घेणार आहे। चला तर मग आपले दोडक्याची साल काढून मी दोडके बारीक असे कापून घेतलेले आहे। त्याचबरोबर मी घेतलेलं आहे सुकं खोबरं, कांदा बारीक कापून घेतला आहे, कोथिंबीर आहे, आलं लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे। त्याचबरोबर चणा डाळ आणि हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेले आहे। पॅनमध्ये साधारणतः 3 टेबलस्पून तेल टाकलं होतं। या भाजीसाठी थोडं तेल जास्तच लागतं। त्यामध्ये मी टाकत आहे कढीपत्ता, त्यावर टाकणार आहे राई आणि जिरा, बारीक चिरलेला कांदा आणि कांदा थोडा फ्राय करून घेणार आहोत। कांदा परतला गेलेला आहे। आता त्यात टाकत आहे भिजवलेली चणा डाळ। ही चणा डाळ मी 2 तास भिजवून घेतलेली होती। ही डाळ सुद्धा थोडीशी आपण परतून घेणार आहोत। डाळ इथे परतली गेलेली आहे। आता मी ते वाटण बनवलं आहे। त्यामध्ये आपण जे सुकं खोबरं घेतलं होतं ना, सुकं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे सगळं मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे। यालाच म्हणतात हिरवं वाटण। हे थोडंसं आपण फ्राय करून घेणार आहोत। हिरवं वाटण पण आपलं इथे चांगलं फ्राय झालेलं आहे। आता ह्या साईडला याच्यामध्ये टाकत आहे आपले सुके मसाले। मसाल्यामध्ये मी घेतला आहे मालवणी मसाला, 2 टेबलस्पून हळदी पावडर आणि लाल मिरची पावडर। तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मसाले कमी जास्त करू शकतात। मालवणी मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला पण यूज करू शकतात। हे मी थोडंसं फ्राय करून घेणार आहे। आता ह्यामध्ये मी टाकत आहे आपला बारीक चिरलेला दोडका। दोडका सुद्धा मी तेलामध्ये थोडा फ्राय करून घेणार आहे। ही दोडक्याची जी भाजी आहे ना, शिजायला थोडासा वेळच लागतो। त्यानंतर 10 मिनिटांमध्ये जी आपली भाजी आहे ना, शिजून मोकळी होईल। आता मी यावर झाकण ठेवून तर 10 मिनिटं शिजून घेणार आहे। चवीपुरतं मी ह्यामध्ये मीठ ॲड करणार आहे। भाजी इथे मी तिला परतून घेतली होती। एक 5 मिनिटं तिला वाफेवर शिजवलेलं आहे। आता त्यात मी टाकत आहे अर्धा ग्लास पाणी आणि ही भाजी आपण अजून 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत बारीक गॅसवर। 10 मिनिटांमध्ये आपली भाजी परफेक्ट शिजली जाते। चला तर मंडळी, इथे मस्तपैकी चमचमीत अशी आपली दोडक्याची भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे। आपण हिची प्लेटिंग करून घेऊयात। इथे आपली चमचमीत अशी दोडक्याची भाजी डाळ टाकून खाण्यासाठी रेडी झालेली आहे। तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा। ही रेसिपी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकतात। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। NAVMI'S किचन बघितल्याबद्दल धन्यवाद।